नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण बघतोय सध्याची जी परिस्थिती आहे, वृक्ष लागवडीचं आपल्यासमोर जे आव्हान आहे किंवा दिवसेंदिवस झाडाची जी कत्तल होत चाललेली आहे. तर हा संदेश किंवा जनजागृती म्हणून मी एक छान कविता लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ती माझ्या स्वतःच्या शब्दामध्ये आहे आणि स्वतः त्याला एक चालीमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रस्तुत करणार आहे. तर सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आवडल्यास नक्की आपण लाईक, सबस्क्राईब करा. मला सपोर्ट द्या आणि काही कमेंटमध्ये आणखी काही विषय असतील, तर त्या विषयावर देखील सांगा. आपण कविता करण्याचा मी प्रयत्न करेल. तर आपण सुरू करूया. आजची कविता जी आहे तिचं टायटल आहे बोडकी आई. बोडकी केली काळी आई, बोडकी केली काळी आई, मिटवली सारी वनराई. तुझ्या भेटीला आला दिनकर, त्याने मांडला हाहाकार. माय तुझे लेकरे पळती सैरावैर, परी कोणा तुझी किवना येई, बोडकी केली काळी आई. चार पैकासाठी त्याने तुझा शालू ग विकला. म्हणजे हा जो हिरवा आहे ना, याला शालू म्हटलं जातं मित्रांनो. चार पैकासाठी त्याने तुझा शालू ग विकला. तुझ्या प्रेमास हा नर कसा विसरला. एक एक दिवस तुझ्या प्रेमापोटी हा होईल एकला. तुझ्या विन तुझ्या विन इथं कोणीच कुणाचे ग नाही, बोडकी केली काळी आई. आले मेघ भेटीला वृक्ष नशे तुझ्या साथीला. जेव्हा मेघ वरून जातात ना ढग, तेव्हा वृक्ष जर नसतील तर पाऊस कसा पडणार, म्हणून हे वाक्य आहे मित्रांनो. आले मेघ भेटीला वृक्ष नसे तुझ्या साथीला, माग मागणे तू या मानवाला, हिरवा शालू देऊनी नटवा मजला. एक एक वृक्ष द्या मज डोई, एक एक वृक्ष द्या मज डोई, बोडकी केली काळी आई, बोडकी केली काळी आई. आई तुझी महिमा आहे न्यारी, कीटक मुंगी जंतू राहतात तुझ्याच उदरी. जन्मतात तुझ्यातुनी जातात तुझ्याच उदरी. तुझी कदर या नरास केव्हा येई, बोडकी केली काळी आई, बोडकी केली काळी आई. धन्यवाद मित्रांनो.